राज्याचं नागरी पुरवठा खातं पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलंय। राज्यात 3 ठिकाणी टाकलेल्या छाप्यामुळे सरकारी गोदामातून तांदूळ आणि गहू चोरी झाल्याचं प्रकरण आता उघडकीस आलंय, तर दुसरीकडे 4 टन हरभऱ्याची नासाडी झाल्याचं समोर आलंय। त्यामुळे राज्यातील नागरी पुरवठा खात्याची लखतरं वेशीवर टांगल्याचं दिसतंय। गुन्हा अन्वेषण विभागानं टाकलेल्या छाप्यामुळे गोव्यातील अन्न पुरवठा खात्याच्या वेगवेगळ्या गोदामातून चोरलेल्या तसंच फोंड्यातल्या गोदामातल्या सुमारे 1 टन किलो तांदूळ आणि गव्हाची तस्करी करत ते धान्य कर्नाटकमध्ये पाठवलं जात असल्याची माहिती समोर आली आहे। मात्र खात्यानं या प्रकरणाशी आपला काहीच संबंध नसल्याचा दावा केलाय। जप्त केलेला माल सांगे, बेतोडा, पणजी तसंच कुठ्ठाळी इथल्या गोदामातून गायब केल्याचं समोर आलंय। या कटकारस्थानात गोदामातले कर्मचारी तसंच अधिकारी सुद्धा सामील असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय। या कर्मचाऱ्यांची चौकशी येत्या काही दिवसात होणार आहे। धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणातला मुख्य आरोपी सध्या फरार असल्याची माहिती समोर आली आहे। या छाप्यात पोलिसांनी प्रत्येकी 50 किलोची 1014 धान्याची पोती जप्त केली आहेत। हे धान्य 50,700 किलो एवढं आहे। यामध्ये 577 तांदूळ तर 437 गव्हाची पोती आहेत। याचबरोबर पोलिसांनी धान्य साठा भरलेले 2 ट्रक, 2 पिकअप जीप अशी वाहनंही जप्त केली आहेत। जप्त केलेल्या धान्याची किंमत सुमारे 12,50,000 इतकी आहे। पोलिसांनी केलेल्या या कारवाईत वाहनाचा चालक संशयित हजरत अली सय्यद, विनय कुमार गुडीमनी, प्रकाश कोट्टीशेट्टर, तौसिफ मुल्ला आणि राजकुमार यांना अटक केली आहे। प्रकाश कोरीशेट्टर याला बेळगाव इथं हा माल पाठवण्यात येणार होता। या रॅकेटचा मुख्य सूत्रधार नागझर कुर्ठी इथला सचिन नाईक बोरकर आणि एका ट्रकचा मालक वीरेंद्र म्हार्दोळकर हे सध्या फरारी आहेत। पोलीस त्यांचा शोध घेत आहेत। कर्मचाऱ्यांच्या संगनमतानं चोरी करणारा संशयित सचिन नाईक बोरकर याच्या विरुद्ध यापूर्वी 2012 मध्ये सुद्धा धान्यसाठा काळा बाजार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता। बोरकर याचं कुर्टी नागझर येथे स्वतःच्या मालकीचं खाजगी गोदाम आहे। तसंच आजोरडा बोरी इथं स्वस्त धान्याचं दुकान आहे। दर महिन्याला गोदामातून धान्यसाठा उचलला जायचा, तसंच धान्यसाठा उचलताना तो गोदामातून जादा पोती न्यायचा। आपल्या गोदामात या पोत्यांचा साठा करून ठेवत परस्पर कर्नाटकात हा माल विक्री केला जायचा, अशी माहिती पोलीस चौकशीत पुढे आली आहे। तर दुसरीकडे गरीब जनतेसाठी केंद्र सरकारच्या कोट्यातून मिळालेली तुरडाळ, साखर खराब झाल्याचं प्रकरण सध्या मोठं चर्चेत होतं। ही चर्चा सुरू असतानाच आता फोंडा इथल्या सरकारी गोदामातून 4 टन हरभऱ्याची नासाडी केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय। कोरोना महामारीच्या काळात सामान्य लोकांसाठी केंद्र सरकारच्या कोट्यातून कोट्यावधी रुपयांची 241 मेट्रिक टन तुरडाळ आणि 10.13 मेट्रिक टन साखर खराब झाल्याचं कारण देत त्याची विल्हेवाट लावण्यासाठी निविदा काढल्या होत्या। आता हरभराही खराब झाल्याची घटना समोर आल्यानं त्याची विल्हेवाट लावण्यात येणार आहे। जीवनावश्यक वस्तूंची नासाडी हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आणि नागरी पुरवठा खात्याचे अधिकारी तो वारंवार करतायत। त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत। या प्रकरणाशी संबंधित मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, शिवाय गरिबांच्या तोंडचा घास पळवणाऱ्या सरकारनं खुर्ची सोडावी, अशी मागणी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकर यांनी केली आहे। त्यामुळे धान्याचा काळा बाजार आणि नासाडी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सरकार काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय।